दासी देने संतांना दासी म्हणून घेते हा फरक मरेपर्यंत लक्षात ठेवा. ज्या देवाने तुम्हाला जन्म दिलाय त्याला माना न माना शिव्या द्या, पण देवांची ओळख करून देणारा संतांच्या पाया पण देवाला करत नाहीये. एखादा मुलगा बापाला बाप करत नसेल तर सांभाळावं लागतं. मी भाषा चांगली वापरतो, पोरग आहे ते सांभाळावं लागतं त्याला. पण जर जो देवाची याच्यापेक्षा पुढे जाऊ शकतो आनंदाची ओळख करून देतो त्या संतांच्या आनंदाने पाया पडा लोटांगण झाला जो आपल्या जीवनाचं मार्गदर्शन ती जाणा पाहिजे. देवाला शिव्या देते उभी राहुनी अंगणी शिव्या देत, पण संतांच्या बाबतीमध्ये ती विनम्र आहे. मी जनाबाईचं वर्णन करण्याचं वेगळं कारण आहे ती महाने म्हणून मी सांगतो. पूर्ण वारकरी संप्रदायामध्ये ज्ञानेश्वरीचं वर्णन करणारा हा एकच अभंग आहे. अर्थ कळाला? हा एकच अभंग आहे 15,000 अभंगातून ज्ञानेश्वरीचं वर्णन करणार. तुम्हाला किती कळतं मला नाही माहिती. महत्व सांगणं वेगळं, वर्णन करणं वेगळं. महत्व तुम्ही कोणाचही सांगा, महत्वाला काय प्रश्न पडला. म्हणून ज्ञानोबरायचं आणि ज्ञानेश्वरीचं महत्व सांगणारे अभंग आहेत, ज्ञानेश्वरीचं वर्णन करणारे अभंग आहे. तुम्ही मार्केटमध्ये जर जनतेमध्ये बघितलं ना, ते आपल्या गुरुचं महत्व सांगतात, गुरुचं वर्णन करत नाही. गुरुचं महत्व सांगतात, संतांचं महत्व सांगतात. कमी आहे ते आपल्या बोलण्यामध्ये, कमतरता आहे आपल्या बुद्धीचं, दारिद्र्याचं ते प्रतीक आहे. महत्व काय सांगणार? महत्व कोणाचही सांगणार. तुम्ही एखाद्या घरामध्ये जा, मुलाचं महत्व आई सांगते, माझा मुलगा फार गुणी आहे, हे महत्व आहे बरोबर नाही. तर एक जण तर माझ्याकडे आला म्हणजे महाराज आमचे गुरु फार मोठे आहेत, नाही कळलं. म्हणलं कोण काय ते खंडाळ्याच्या घाटामध्ये टायरची हवा गेली, गुरुजीने असा हात केला आणि हवा भरली. हे महत्व आहे, हे वर्णन नाही, हे महत्व आहे. ज्ञानेश्वरीचं वर्णन फक्त जगात दोनच व्यक्ती करतात, खुद्द ज्ञानेश्वर महाराज अनेक जणांना. हिंमतच नाही कुणाची, महत्व सांगते.